Good morning, everybody. Welcome to our science classroom. Today, we are going to learn lesson number 3 Chemical Reactions and Equations, Standard 10th. This is our video number 4. In this video, we have to learn rate of chemical reactions. What is mean by rate of chemical reactions and which affect the rate of chemical reactions. तर मित्रांनो, आपण केमिकल रिॲक्शन्स रासायनिक अभिक्रियांचा वेग म्हणजे काय आणि तो कोणत्या गोष्टींवर अवलंबून असतो त्याबद्दल आपण अभ्यास करणार आहोत. लुक ॲट फर्स्ट हियर. देयर आर सम रिॲक्शन्स. कुकिंग गॅस स्टार्ट बर्निंग ऑन इग्निशन. आपल्या घरी आपण स्वयंपाकाचा जो गॅस आहे तो त्याला इग्नाइट केल्यानंतर तो निळ्या ज्योतीनं जळतो आहे. आयर्न आर्टिकल्स अंडरगोज रस्टिंग, म्हणजे लोखंडाच्या ज्या वस्तू असतात त्यावर गंज चढतो आहे. इरोजन ऑफ रॉक्स, हे पण माहिती आहे आपल्याला, जमिनीची धूप होते आहे. अल्कोहोल इज फॉर्म ऑन मिक्सिंग ईस्ट इन द ग्लुकोज सोल्युशन्स. इफरवेन्सेस इज फॉर्म ऑन एडिंग बेकिंग सोडा इनटू टेस्ट ट्यूब कंटेनिंग डायल्यूट ॲसिड. त्याच पद्धतीनं व्हाईट प्रेसिपिटेट इज फॉर्म ऑन एडिंग डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड टू बेरियम क्लोराईड सोल्युशन्स. या सर्व रासायनिक अभिक्रियांवरून आपण काय अभ्यास करतो आहे मित्रांनो? काही रिॲक्शन्स ज्या असतात, काही ज्या रासायनिक अभिक्रिया असतात शॉर्ट टाईममध्ये असतात आणि काही फास्ट असतात. म्हणजे सम केमिकल रिॲक्शन्स आर फास्ट अँड सम आर स्लो. आणि ऑन द बेसिस वी कॅन क्लासिफाय आयदर स्लो रिॲक्शन्स अँड फास्ट रिॲक्शन्स. ओके, त्यानंतर आपण या ठिकाणी अभ्यास करूया मित्रांनो की कोणते घटक आहे डिफरंट रेट ऑन चेंजिंग द कंडिशन्स ड्युरिंग विंटर. लॉंग टाइम इज रिक्वायर्ड फॉर सेटिंग मिल्क इनटू कर्ड. आपल्याला माहिती आहे उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यामध्ये दुधाचं रूपांतर दह्यात होण्यासाठी वेळ लागतो आहे. ओके, व्हाईल ॲट द हायर टेम्परेचर ड्युरिंग समर द रेट ऑफ सेटिंग ऑफ मिल्क इन्क्रीजेस अँड द कर्ड इज फॉर्म अर्ली. म्हणजे दही होण्याची जी एक जैव रासायनिक जी अभिक्रिया आहे त्यामध्ये उष्णतेची गरज असते आहे. आणि यावरून कोणते घटक रासायनिक अभिक्रियेच्या वेगावर परिणाम करतात त्याचा अभ्यास आपण यामध्ये करूया. फॅक्टर्स अफेक्टिंग द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन्स. फॅक्टर्स अफेक्टिंग द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन्स. कोणते घटक आहे? पहिला घटक आहे मित्रांनो नेचर ऑफ द रिॲक्टंट, म्हणजे त्या रिॲक्टंटचं स्वरूप काय आहे. लेटस वी लर्न हियर ऑन रिॲक्शन ऑफ बोथ ॲल्युमिनियम अँड झिंक विथ डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड. Hydrogen gas is liberated. Suppose when zinc is treated with hydrochloric acid, it forms zinc chloride ZnCl and hydrogen gas. Okay, यामध्ये या रासायनिक अभिक्रियेमध्ये हायड्रोजन गॅस तयार होत असतो आहे. पण म्हणजे त्याचं स्वरूप काय आहे? द रिॲक्शन ऑफ ॲल्युमिनियम मेटल टेक्स प्लेस फास्टर ॲज कम्पेअर टू द झिंक मेटल. म्हणजे या ठिकाणी आपण ॲल्युमिनियमचा जरी अभ्यास केला, आपण ॲल्युमिनियम घेतलेला आहे आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे, तर यामध्ये ॲल्युमिनियम क्लोराईड तयार होणार आहे, AgCl2 तयार होणार आहे आणि हायड्रोजन गॅस तयार होणार आहे. तर ही रिॲक्शन होत असताना तर ॲल्युमिनियम मेटल जो असतो त्याची रिॲक्शन फास्ट होते झिंक मेटलच्या तुलनेमध्ये. यावरून आपण असा अभ्यास करू शकतो आहे ॲल्युमिनियम इज मोर रिॲक्टिव्ह दॅन झिंक. देअरफॉर द रेट ऑफ रिॲक्शन ऑफ ॲल्युमिनियम विथ हायड्रोक्लोरिक ॲसिड इज हायर दॅन दॅट ऑफ झिंक. म्हणजेच नेचर ऑर रिॲक्टिव्हिटी ऑफ रिॲक्टंट इन्फ्लुएन्सेस द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन्स. म्हणजे रासायनिक अभिक्रियेचा जो वेग आहे ते रिॲक्टंटच्या ज्या रसायनामध्ये रासायनिक अभिक्रिया होत असते त्यावर अवलंबून असतो. दुसरं आहे साईज ऑफ द पार्टिकल्स ऑफ रिॲक्टंट. ओके, म्हणजे जितका रिॲक्टंटचा कणांचा आकार जितका लहान असतो तेवढी रासायनिक अभिक्रिया
जास्त होते आहे. आपण या ठिकाणी ऑब्झर्व करू शकतो आहे की शहाबादी जी फरशी आहे, शहाबादी फरशी आपण पाहतोय की कॅल्शियम कार्बोनेट CaCO3 या कॅल्शियम कार्बोनेट सोबत जर आपण हायड्रोक्लोरिक ॲसिडची जर अभिक्रिया केली तर या ठिकाणी होणार आहे CaCl2 कॅल्शियम क्लोराईड तयार होणार आहे आणि कार्बन डायऑक्साईड तयार होते आहे आणि पाणी तयार होते आहे. ओके, ही रासायनिक अभिक्रिया पाहतोय आपण. यामध्ये शहाबादी फरशीवर जर टाकलं तर ती रासायनिक अभिक्रिया कमी होणार आहे आणि तेच जर आपण यामध्ये शहाबादी फरशीचं पावडर जर स्वरूपामध्ये जर घेतलं तर इफरवेन्सेस जे असतात ज्यामध्ये कार्बन डायऑक्साईड असतो तो फास्ट रिॲक्शन होते आहे. म्हणजेच इफरवेन्सेस इज फॉर्म स्लोली विथ द प्लेस ऑफ पीसेस ऑफ शहाबादी टाइल्स व्हाईल ॲट फास्टर स्पीड विथ द पावडर. म्हणजे पावडरच्या स्वरूपामध्ये. तर आपण एक साधं उदाहरण बघूया. आपण साखर घेतलेलं आहे आणि साखरेचं पावडर घेतलेलं आहे. आपण जर त्याचं सरबत बनवतो आहे त्यामध्ये मिक्स जर करतो आहे तर साखरेचे जे कण आहे ते कण विरघळायला वेळ लागणार आहे आणि पावडर जे आहे साखरेची पावडर भुकटी जर आपण केली तर ती लवकर विरघळते. याचा अर्थ असा होतो की कणांचा आकार जितका लहान असतो तितकी रिॲक्शन्स लवकर होत असते. म्हणजे यावरून आपण द अबव ऑब्झर्वेशन इंडिकेट दॅट द रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड्स अपॉन द साइज ऑफ द particle of the reactant taking place in the reaction. Smaller the size of the reactant particles, higher is the rate of reaction. तिसरं आपण या ठिकाणी बघूया कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट. म्हणजे आपण या ठिकाणी बघू की समजा आपण हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि डायल्यूट ॲसिड किंवा कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड CaCO3च्या पावडरसोबत कॅल्शियम कार्बोनेट सोबत जर आपण ट्रिएटेड केलं आहे म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट आहे आणि HCl आपण या ठिकाणी घेतलेलं आहे तर काय तयार होणार आहे या ठिकाणी CaCl2 अधिक कार्बन डायऑक्साईड अधिक H2O तयार होणार आहे. ओके, मग ह्या रिॲक्शनमध्ये डायल्यूट ॲसिड जर आपण घेतला आहे आणि एका दुसऱ्या टेस्ट ट्यूबमध्ये कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड घेतलेला आहे तर मग आपल्याला असं आपण ऑब्झर्व करतो आहे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड रिॲक्ट faster than the dilute acid, which means that the rate of reaction is proportional to the concentration of the reactant. म्हणजेच rate of chemical reaction is faster in concentrated hydrochloric acid. ओके, त्यानंतर तिसरं आहे टेम्परेचर ऑफ द रिॲक्शन. म्हणजे तापमान सुद्धा या रासायनिक अभिक्रियांवर परिणाम करत असतो आपण. व्हाईल स्टडिंग डिकम्पोजिशन रिॲक्शन वी हॅव कॅरीड अ डिकम्पोजिशन ऑफ लाईमस्टोन. ओके, इन दिस ॲक्टिव्हिटी द लाईमस्टोन आपण पाहतो आहे. लाईमस्टोन जो आहे याला आपण जर हिटिंग केलेलं आहे. ओके, म्हणजे इन दिस ॲक्टिव्हिटी द लाईम वॉटर डज नॉट टर्न मिल्की बिफोर हिटिंग. म्हणजे लाईमस्टोन जो आहे कॅल्शियम कार्बोनेट आहे चुनखडी यामध्ये जर आपण याला हीट केलं आहे. ओके, हिटिंगसाठी आपण डेल्टा वापरतो आहे. हिटिंग केलं आहे तर यामध्ये काय तयार होते आहे कॅल्शियम ऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड तयार होतो आहे. म्हणजे हिटिंग जर केलं आपण या कॅल्शियम कार्बोनेटला लाईमस्टोनला तर कॅल्शियम ऑक्साईड कळीचा चुना तयार होतो आहे. ओके, तर म्हणजे हिटिंग जर केलं तर रासायनिक अभिक्रिया फास्टर होते आहे यामधून आपल्याला दिसून येतो आहे. बिकॉज ऑफ द झिरो रेट ऑफ रिॲक्शन फ्रॉम दिस इट इज लर्न दॅट द रिॲक्शन इन्क्रीजेस ऑन इन्क्रीजिंग द टेम्परेचर. त्यानंतर पाचवा महत्त्वाचा घटक आहे कॅटॅलिस्ट. ओके, आता आपल्याला प्रश्न पडला या ठिकाणी व्हॉट इज मीन बाय कॅटॅलिस्ट. ओके, द सबस्टन्स इन हुच प्रेझेन्स द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन चेंजेस विदाउट कॉझिंग एनी केमिकल चेंज टू इट इज कॉल्ड कॅटॅलिस्ट. मग कॅटॅलिस्ट म्हणजे काय होते तर कॅटॅलिस्ट हा असा पदार्थ आहे की केवळ त्याच्या उपस्थितीमुळे रासायनिक अभिक्रियेचा वेग वाढतो आहे. रासायनिक अभिक्रियेचा वेग वाढतो आहे. रेट ऑफ केमिकल रिॲक्शन चेंजेस त्याच्या फक्त उपस्थितीमुळे त्या रासायनिक अभिक्रियेमध्ये तो कोणताही बदल घडून आणत नाही, फक्त रासायनिक अभिक्रियेचा वेग वाढतो. अशा पदार्थाला कॅटॅलिस्ट असं म्हटलं जाते. या ठिकाणी आपण बघूया ऑन हिटिंग पोटॅशियम क्लोराईड KClO3 डिकम्पोजेस स्लोली. पोटॅशियम क्लोराईडला आपण हिटिंग केलं तर त्याचं डिकम्पोजिशन होते आहे, विघटन होते आहे 2KCl आणि 3O2 मध्ये. द रेट ऑफ द अबाव रिॲक्शन नायदर इन्क्रीज बाय रिड्युसिंग द पार्टिकल साईज और इन्क्रीज इन द रिॲक्शन टेम्परेचर. पण हाऊएव्हर KClO3 पोटॅशियम क्लोराईडचं जे आहे डिकम्पोजेस रॅपिडली इन द प्रेझेन्स ऑफ मॅग्नीज डायऑक्साईड.
जर आपण यामध्ये मॅग्नीज डायऑक्साईड टाकला MnO2 जर ॲड केलेला आहे, बिकॉज MnO2 मॅग्नीज डायऑक्साईड इज अ कॅटॅलिस्ट. हा कॅटॅलिस्ट म्हणून त्या ठिकाणी काम करतो आहे. इन द प्रेझेन्स ऑफ मॅग्नीज डायऑक्साईड टू लिबरेट ऑक्सिजन गॅस नो केमिकल चेंज टेक्स प्लेस इन मॅग्नीज डायऑक्साईड. फक्त डिकम्पोजिशन ऑफ हायड्रोजन परऑक्साईड आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मॅग्नीज पोटॅशियम क्लोराईडचं डिकम्पोजिशन होण्यासाठी, ऑक्सिजन तयार होण्यासाठी मॅग्नीज डायऑक्साईड वापरतो. हा कॅटॅलिस्ट म्हणून त्यामध्ये उपयोग होतो आहे. त्याच पद्धतीनं हायड्रोजन परऑक्साईड जो आहे H2O2 जो आहे, H2O2 म्हणजे हायड्रोजन परऑक्साईड. हा ऑक्सिजन आपण हायड्रोजन परऑक्साईड रूम टेम्परेचरला उघडं जरी आपण ठेवलेलं आहे त्याला, तर याचं जे डिकम्पोजिशन आहे पाण्यामध्ये आणि ऑक्सिजनमध्ये हे रूम टेम्परेचरला स्लोली होते आहे. पण यामध्ये जर आपण हाऊएव्हर रिॲक्शन ऑकर ॲट फास्टर ऑन ॲडिंग मॅग्नीज डायऑक्साईड, म्हणजे हायड्रोजन परऑक्साईडमध्ये जर मॅग्नीज डायऑक्साईड टाकला ॲज अ कॅटॅलिस्ट म्हणून, तर तीच रिॲक्शन फास्टर होते आहे. यावरून आपण अभ्यासू शकतो वन ऑर मोर केमिकल रिॲक्शन्स टेक्स प्लेस. आता आपण जे रेट ऑफ केमिकल रिॲक्शन्स पाहिलेली आहे. रेट ऑफ केमिकल रिॲक्शन्स ज्या असते ह्या कोणत्या घटकांवर म्हणजे अवलंबून असतो? नेचर ऑफ रिॲक्टंट, साईज ऑफ द पार्टिकल्स ऑफ रिॲक्टंट, कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट, टेम्परेचर ऑफ द रिॲक्टंट अँड कॅटॅलिस्ट. यावरून आपण काय अभ्यासतो आहे मित्रांनो? वन ऑर मोर केमिकल रिॲक्शन्स टेक्स प्लेस ड्युरिंग एव्हरी केमिकल change. Some chemical reactions occur fast speed whereas some occur slow speed. काही स्लो रिॲक्शन असतात तर काही फास्ट असतात. स्ट्रॉंग ॲसिड अँड स्ट्रॉंग बेस रिॲक्ट इन्स्टंटेनियसली, म्हणजे स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेसची रिॲक्शन फास्ट होते आहे. इन अवर बॉडी एन्झाईम इन्क्रीज द रेट ऑफ फिजिओलॉजिकल रिॲक्शन. आपल्या शरीरामध्ये सुद्धा एन्झाईम्स जे असतात त्यामुळे आपल्या शरीरामध्ये ज्या आपल्या रासायनिक ज्या काही अभिक्रिया होतात जैवरासायनिक त्या फास्ट होत असतात. Perishable food get preserved longer in a refrigerator. The rate of decomposition of foodstuff get lower due to the low temperature and its freshness is maintained. आपण पाहतोय की रेफ्रिजरेटरमध्ये, फ्रीजमध्ये आपण दूध, भाज्या वगैरे फळं का ठेवतो आहे? तर लो टेम्परेचरमुळं काय होते आहे की त्यांचा रेट ऑफ डिकम्पोजिशन जो असतो, ते खराब होण्याची जी प्रक्रिया असते ती कमी होते आहे, स्लो होते आहे. आणि त्याचा जो फ्रेशनेस असतो, ताजेपणा जो असतो तो टिकतो आहे. कशामध्ये? फ्रीजमध्ये. कारण रेफ्रिजरेटरचं टेम्परेचर कमी असते आहे आणि म्हणूनच आपण दूध, फळं, भाज्या आपण रेफ्रिजरेटरमध्ये ठेवतो आहे. म्हणजेच टेम्परेचर जर कमी केलं, द रेट ऑफ डिकम्पोजिशन ऑफ फूडस्टफ गेट लोअर ड्यू टू द लो टेम्परेचर. हे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासतो आहे. व्हेजिटेबल कुक क्विकली ऑन ऑइल रॅदर दॅन वॉटर. पाण्यापेक्षा तेलामध्ये भाज्या ज्या असतात त्या लवकर शिजतात. ओके. द केमिकल रिॲक्शन्स आर प्रॉफिटेबल in the chemical factories. The rate of chemical reaction is important for the environmental point of view. त्याच पद्धतीनं ओझोन लेअर जो आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ओझोन लेअर इन द अर्थ ॲटमॉस्फिअर प्रोटेक्ट द लाईफ ऑन द अर्थ फ्रॉम ultraviolet radiation of the sun. The process of depletion or maintenance of this layer depends upon the rate of the production of destruction of ozone molecule. ओके. म्हणजेच ओझोन लेअर जो असतो मग कशावर तो अवलंबून असतो ते सुद्धा आपण यामध्ये अभ्यासलेलं आहे. त्यानंतर आपण जसं या पद्धतीनं रासायनिक अभिक्रिया स्लो किंवा फास्ट हे जे आपण क्लासिफिकेशन वी क्लासिफाय द केमिकल रिॲक्शन्स ऑन फास्ट अँड स्लो रिॲक्शन्स. आणि दुसरा जो एक प्रकार आहे केमिकल रिॲक्शनचं क्लासिफिकेशन करण्यासाठी ते आहे ऑक्सिडेशन अँड रिडक्शन रिॲक्शन. Okay, here are the chemical reactions oxidation and reduction. Oxidation म्हणजे losing one or more electron आणि reduction म्हणजे gain electron. ओके. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी शिकायच्या आहे. Many type of substances gives reactions called oxidation and reduction. Let us learn more about this reaction. Magnesium जो वायर असतो when burn in air म्हणजे ऑक्सिजन काय तयार होतो त्यामध्ये? मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होतो आहे. त्यानंतर कार्बन बर्न इन ऑक्सिजन टू फॉर्म कार्बन डायऑक्साईड. ह्या दोन रिॲक्शन बघूया आपण. त्यानंतर या ठिकाणी बघा MgH2. ओके. याची रिॲक्शन बघा या ठिकाणी आणि हायड्रोजन गॅस यामधून रिलीज होतो आहे. तर इन द रिॲक्शन 20 and 21 रिॲक्टंट कंबाईन विथ ऑक्सिजन.
दीज आर द रिॲक्टंट आहे, म्हणजे मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन हे रिॲक्टंट आहे कंबाईन विथ ऑक्सिजन, व्हेअर ॲज 22 अँड 23 ह्या दोन रिॲक्शनमध्ये काय होते आहे, हायड्रोजन इज रिमूव्ह, यामधला MgH2 मधला आणि CH3 मधला हायड्रोजन जर कमी झाला त्याला ऑक्सिडेशन रिॲक्शन असं म्हणतात. द केमिकल रिॲक्शन्स इन विच रिॲक्टंट कंबाईन विथ ऑक्सिजन और लुजेस हायड्रोजन टू फॉर्म प्रोडक्ट इज कॉल्ड ऑक्सिडेशन रिॲक्शन. म्हणजे ह्या चारही ऑक्सिडेशन रिॲक्शन आहे. म्हणजे ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणजे काय, द कॉम्बिनेशन ऑफ ऑक्सिजन कंबाईन होणे आणि हायड्रोजन निघून जाणे. ओके, लुजेस हायड्रोजन अँड कंबाईन ऑक्सिजन आणि टू फॉर्म अ प्रॉडक्ट इज कॉल्ड ऑक्सिडेशन रिॲक्शन. या चारही रिॲक्शन ह्या ऑक्सिडेशन रिॲक्शन आहे, हे आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. ओके, त्यानंतर आपण बघूया सम ऑक्सिडेशन रिॲक्टंट आर ब्रॉट अबाउट बाय द यूज ऑफ स्पेशल केमिकल सबस्टन्सेस. इथिल अल्कोहोल आपण या ठिकाणी बघू शकतो, CH3CH2OH, आणि यामध्ये ऑक्सिजन आहे K2Cr2O7 आहे आणि H2SO4, CH3COOH ॲसिटिक ॲसिड तयार झाला आहे. म्हणजे ॲसिटिक पोटॅशियम डायक्रोमेट, ॲसिडिक म्हणजे H2SO4 आणि K2Cr2O7 पोटॅशियम डायक्रोमेट मेक ऑक्सिजन अवेलेबल फॉर द ऑक्सिडेशन ऑफ द रिॲक्टंट इथिल अल्कोहोल. सच केमिकल सबस्टन्सेस which bring about the oxidation reaction by making oxygen available is called oxidant or oxidizing agent. What is mean by oxidizing agent or oxidant? तर ऑक्सिडंट म्हणजे काय, तर जे पदार्थ, जे केमिकल पदार्थ, जसं या ठिकाणी K2Cr2O7 आहे आणि H2SO4 आहे, हे इथिल अल्कोहोलला ऑक्सिजन सप्लाय करते आहे. ओके, म्हणजे मेक ऑक्सिजन अवेलेबल फॉर द ऑक्सिडेशन ऑफ रिॲक्टंट, इथिल अल्कोहोलला रिॲक्शन होण्यासाठी ऑक्सिजन अवेलेबल करत आहे. आणि सच केमिकल सबस्टन्सेस विच ब्रिंग अबाउट अन ऑक्सिडेशन रिॲक्शन बाय मेकिंग ऑक्सिजन अवेलेबल आर कॉल्ड ऑक्सिडंट और ऑक्सिडायझिंग एजंट. ऑक्सिडंट किंवा ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय, तर ते ऑक्सिजन अवेलेबल करून देते आहे अभिक्रियाकारकांना. यामध्ये आपण बघू शकतो की कोणते कोणते पदार्थ ऑक्सिडंट आहे और ऑक्सिडायझिंग एजंट आहे. दीज आर द एक्झाम्पल, हिअर आर द एक्झाम्पल्स ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट. व्हेरायटी ऑफ ऑक्सिडंट आर यूज टू ब्रिंग अबाउट द कंट्रोल ऑक्सिडेशन. म्हणजे कशा पद्धतीने ऑक्सिडेशन घडून येण्यासाठी ऑक्सिडायझिंग एजंट आहे K2Cr2O7 H2SO4 पोटॅशियम डायक्रोमेट, KMnO4 H2SO4 पोटॅशियम परमॅग्नेट, KMnO4 म्हणजे पोटॅशियम परमॅग्नेट आर द कॉमनली यूज केमिकल ऑक्सिडंट आहे, ऑक्सिडायझिंग एजंट आहे दोन्ही, पोटॅशियम परमॅग्नेट आणि पोटॅशियम डायक्रोमेट. त्यानंतर आहे हायड्रोजन परऑक्साईड. ओके, H2O2 म्हणजे हायड्रोजन परऑक्साईड, हे सुद्धा ऑक्सिडायझिंग एजंट आहे. इज यूज ॲज ए माइल्ड ऑक्सिडंट. ओझोन आपल्याला माहिती आहे O3 इज ऑल्सो ए केमिकल ऑक्सिडंट. ओझोन सुद्धा, चार आपण या ठिकाणी ऑक्सिडायझिंग एजंट पाहिलेले आहे और ऑक्सिडंट पाहिले आहे. नेसेंट ऑक्सिजन, व्हॉट इज मीन बाय नेसेंट म्हणजे सिंगल O ऑक्सिजन. नेसेंट ऑक्सिजन इज जनरेटेड बाय केमिकल ऑक्सिडंट अँड इट इज यूज फॉर ऑक्सिडेशन रिॲक्शन. बघा, म्हणजे ओझोनचं जेव्हा ऑक्सिडेशन होते आहे, ओझोनचं जेव्हा O3 म्हणजे O3चं जेव्हा ऑक्सिडेशन होते आहे, त्यापासून काय तयार होते आहे, ऑक्सिजन आणि नेसेंट ऑक्सिजन तयार होते आहे. या ठिकाणी O आपण या ठिकाणी पाहतो आहे O नेसेंट ऑक्सिजन. K2Cr2O7 4H2SO4 यामध्ये पोटॅशियम सल्फेट, क्रोमियम सल्फेट H2 आणि नेसेंट ऑक्सिजन तयार झालेलं आहे. पोटॅशियम परमॅग्नेटमध्ये सुद्धा याच पद्धतीनं नेसेंट ऑक्सिजन आहे. O आपण या ठिकाणी लिहिलेला आहे, इट इज अ नेसेंट नेसेंट ऑक्सिजन. नेसेंट ऑक्सिजन इज अ स्टेट प्रायर टू द फॉर्मेशन ऑफ ऑक्सिजन. ओके, दोन नेसेंट ऑक्सिजन मिळाले की ऑक्सिजन मॉलिक्यूल तयार होतं. इट इज रिॲक्टिव्ह फॉर्म ऑफ ऑक्सिजन, आणि हा रिॲक्टिव्ह फॉर्म ऑफ ऑक्सिजन आहे आणि इज रिप्रेझेंटेड बाय द सिम्बॉल O, आणि या पद्धतीनं नेसेंट ऑक्सिजन दर्शविला जातो आणि हा ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून यूज केला जातो. या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे, व्हिच इज द ऑक्सिडंट यूज फॉर द प्युरिफिकेशन ऑफ ड्रिंकिंग वॉटर. पोटॅशियम परमॅग्नेट सुद्धा यूज केला जातो, क्लोरीन सुद्धा वापरलं जातं. पोटॅशियम परमॅग्नेट यूज ड्युरिंग क्लिनिंग वॉटर टँक, म्हणजे वॉटर टँकमध्ये क्लिनिंगसाठी सुद्धा पोटॅशियम परमॅग्नेटचा यूज केला जातो. मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला माहिती असेल, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा नगर परिषदमध्ये सुद्धा हे
क्लोरीन गॅस, ब्लिचिंग पावडर वापरल्या जाते, पोटॅशियम परमॅग्नेट वापरल्या जात आहे. तर हे ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून होते आणि हे क्लिनिंगसाठी यूज होत आहे. वी हॅव सीन जस्ट पोटॅशियम परमॅग्नेट इज अ केमिकल ऑक्सिडंट. ओके, या ठिकाणी बघा पोटॅशियम परमॅग्नेटची रिॲक्शन आपण पाहतो आहे. ओके, व्हिच कंपाऊंड इज ऑक्सिडाइज बाय पोटॅशियम परमॅग्नेट इन प्रेझेन्स ऑफ ॲसिड of this reaction? Of course, ferrous sulfate. Here ferrous sulfate is transferred into Fe2SO4 3. Let us now see the या ठिकाणी आयोनिक रिॲक्शन कशी होते आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवलेलं आहे. नेट आयोनिक रिॲक्शन आहे फेरस टू फेरिक पर्यंत. द नेट आयोनिक रिॲक्शन रिप्रेझेंट द ऑक्सिडेशन ब्रॉट अबाउट बाय पोटॅशियम परमॅग्नेट व्हेन फेरिक आयन इज फॉर्म फ्रॉम फेरस आयन. द पॉझिटिव्ह charge is increased by 1 unit. While this happens, the ferrous ion loses 1 electron. From this, we understand a new definition of oxidation, which is oxidation means losing 1 more electron. Okay, त्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी बघतो आहे की the chemical reaction in which रिॲक्टंट गेन हायड्रोजन, काही रासायनिक अभिक्रियामध्ये हायड्रोजन मिळवला जातो त्याला रिडक्शन असं म्हटलं जाते. व्हॉट इज मीन बाय रिडक्शन? रिडक्शन म्हणजे काय होते आहे? गेनिंग ऑफ हायड्रोजन. रिडक्शन म्हणजे हायड्रोजन मिळवणे, ॲड करणे, याला आपण काय म्हणतो आहे? रिडक्शन रिॲक्शन म्हणतो आहे. ओके, वनस्पती घी जे असते, वनस्पती घी जे तयार होते आहे हे हायड्रोजनेशन प्रक्रियेमध्ये होते आहे. म्हणजे ऑइल जे आहे व्हेजिटेबल ऑइल मध्ये हायड्रोजनेशन होते आहे, हायड्रोजन ॲड होते आहे इन द प्रेझेन्स ऑफ निकेल आणि वनस्पती घी तयार होते आहे. ओके, म्हणजे डालडा तयार होतो आहे. ही रिॲक्शन आपल्याला माहिती आहे. सिमिलरली द रिॲक्शन इन विच रिॲक्टंट लुजेस ऑक्सिजन टू फॉर्म द प्रॉडक्ट इज कॉल्ड रिड्यूस. म्हणजे ऑक्सिजन लूज होतो आहे आणि हायड्रोजन ॲड होतो आहे यामध्ये. द सबस्टन्सेस दॅट ब्रिंग अबाउट द रिडक्शन इज कॉल्ड ए रिड्युसिंग एजंट. जसं ऑक्सिडायझिंग एजंट आहे त्याच पद्धतीनं रिड्युसिंग एजंट सुद्धा असतात. मग कोणते रिड्युसिंग एजंट आहे? ऑक्सिजन गॅस इज पास ओव्हर ब्लॅक कॉपर ऑक्साईड. लुक ॲट हिअर, ब्लॅक कॉपर ऑक्साईड. आणि मग या ठिकाणी कॉपर जो आहे चकचकीत रेड कलरचा कॉपर जो आपण या ठिकाणी तयार होतो, म्हणजे यामधला कॉपर ऑक्साईडमधला ऑक्सिजन आणि हायड्रोजन यापासून H2O तयार होतो आहे. आणि कॉपरचं जे आहे, कॉपर हा वेगळा मिळतो, म्हणजे हा ब्लॅक कॉपर ऑक्साईडपासून रेडिश कलरचा तांब या ठिकाणी मिळते आहे. तर ही रिड्युसिंग एजंट्स आहे. रेडिश कलर लेअर ऑफ कॉपर इज फॉर्म व्हिच इज रिड्युसिंग रिडक्टंट इन द रिॲक्शन. आपल्याला माहिती आहे. मग या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की इन दिस रिॲक्शन oxygen atom goes away from the copper oxide, which means that reduction of copper oxide takes place, whereas hydrogen molecule take up oxygen atom to form water molecule H2O. Okay, याचा अर्थ असा होतो की ऑक्सिडेशन ऑफ हायड्रोजन टेक्स प्लेस, दस ऑक्सिडेशन अँड रिडक्शन ऑकर्स सायमल्टेनियसली. यामध्ये ऑक्सिडेशन पण होतं आहे आणि रिडक्शन पण होतं आहे एकाच वेळेस. द रिडक्टंट इज ऑक्सिडाइज बाय द ऑक्सिडंट अँड ऑक्सिडंट is reduced by the reductant due to the characteristic of the reduction and oxidation reaction. A single term redox reaction is used. म्हणजे ज्या रिॲक्शन मध्ये दोनही रिॲक्शन होते आहे त्याला रिडॉक्स रिॲक्शन म्हणतात. मग व्हॉट इज मीन बाय रिडॉक्स रिॲक्शन? रिडॉक्स रिॲक्शन इज अ रिॲक्शन इन विच रिडक्शन अँड ऑक्सिडेशन इज हॅपन. दोन्ही रिॲक्शन होते आहे, म्हणजेच रिडक्टंट इज ऑक्सिडाइज बाय द ऑक्सिडंट and oxidant is reduced by the reductant. तर याला रिडॉक्स रिॲक्शन असं म्हणतात. ओके, रिडॉक्स रिॲक्शन मीन्स रिडक्शन प्लस ऑक्सिडेशन. ओके, या ठिकाणी तुम्ही बघा H2SSO2, तर यामध्ये ऑक्सिडेशन पण होते आहे आणि रिडक्शन पण होते आहे. ओके, तर यालाच रिडॉक्स रिॲक्शन असं म्हटल्या जाते आहे. ओके, हे सुद्धा आपण या ठिकाणी मित्रांनो पाहतो आहे. व्हेन द पॉझिटिव्ह चार्ज ऑफ ॲन ॲटम ऑर ॲन आयन इन्क्रीजेस or the negative charge on them decreases is called oxidation, and when the positive charge decreases or negative charge increases it is called reduction. आयनचं या ठिकाणी ऑक्सिडेशन होते आहे. ओके, FeO मध्ये आणि FeOचं रिडक्शन होते आहे. या ठिकाणी बघा आयनचं ऑक्सिडेशन झालेलं आहे आणि FeOचं रिडक्शन झालेलं आहे. फेरस ऑक्साईडचं रिडक्शन झालं का फेरस तयार होणार आहे आणि आयर्नचं रिडक्शन झालं की फेरस ऑक्साईड तयार होत आहे. तर अशा पद्धतीनं म्हणजे FeOचं पुन्हा काय होणार आहे ऑक्सिडेशन Fe2O3 आणि Fe2O3चं रिडक्शन झालं तर रिडक्शन पण होते आणि
ऑक्सिडेशन पण होते आहे, दॅट इज रिडॉक्स रिॲक्शन. व्हॉट इज रिडॉक्स रिॲक्शन? तर रिडॉक्स रिॲक्शनमध्ये ऑक्सिडेशन पण होते आणि बोथ द रिॲक्शन्स आर टेकिंग प्लेस सायमल्टेनियसली. ओके, तर रिडॉक्स रिॲक्शन टेक्स प्लेस ड्युरिंग सेल्युलर रेस्पिरेशनमध्ये सुद्धा होते आहे. तर आपण हे रिॲक्शन्स यामध्ये पाहिलेलं आहे मित्रांनो. माझा हा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडल्यास आपणा सर्वांना आवडल्यास आपण माझे चॅनल राजकुमार तिरभाणे चॅनल आपण शेअर करावे आणि सबस्क्राईब करावे. थँक यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ. ओके.